युनिट वेक्टर त्याच्यामध्ये एखाद्या आपण गोष्टी डिटेलमध्ये बघितला की मॅग्निट्यूड कसा काढायचा एखाद्या, त्यानंतर युनिट वेक्टरची व्हॅल्यू कशी काढायची एखाद्या, आणि आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये बोललो होतो की आपण काय एखाद्या प्रॉब्लेम्स बघायला स्टार्ट करू. तर एखाद्या आपण या लेक्चरमध्ये प्रॉब्लेम्स बघतोय. काय बघा प्रॉब्लेम्स, त्यातला एखादा पहिला प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम बघा, पी बार इज इक्वल टू 3i कॅप मायनस 2j कॅप प्लस 6k कॅप, आणि काय म्हणते फाइंड मॅग्निट्यूड ऑफ पी बार. बरं एखाद्या काय आपल्याला वेक्टर दिलाय आणि आपल्याला काय विचारलं एखाद्या त्याचा मॅग्निट्यूड काढायला स्टार्ट करा. तर आपण एखाद्या मॅग्निट्यूड काढायला स्टार्ट करू. आपल्याकडे फॉर्म्युला एखाद्या काय फॉर्म्युला एखाद्या काय म्हटलं होतं, जर पी बार इज इक्वल टू काय असेल एखाद्या आपण स्टँडर्ड फॉर्म्युला बघितला होता. पी बार इज इक्वल टू px i कॅप प्लस py j कॅप प्लस pz k कॅप. असा जर काय एखादा वेक्टर असेल तर आपण त्याचा मॅग्निट्यूड काढण्यासाठी फॉर्म्युला बघितला होता. दॅट इज मॅग्निट्यूड ऑफ पी बार, किंवा फक्त पी लिहिलं तरी चालेल. काय होता फॉर्म्युला आठवतोय सगळ्यांना, इन अंडर काय बघा px स्क्वेअर प्लस py स्क्वेअर प्लस pz स्क्वेअर. तर हा फॉर्म्युला एखादा क्लिअर असेल सगळ्यांना. आपण एखादा तेच दिलंय आपल्याला आता. पी बार इज इक्वल टू काय दिलंय 3i कॅप मायनस 2j कॅप प्लस 6k कॅप. आता अंडरस्टँडिंग काय बघा एखाद्या px म्हणजे काय i कॅपचा कोएफिशियंट. तर एखाद्या आपल्याला क्लिअर होऊन काय देऊ शकते काय px इज इक्वल टू 3. त्यानंतर काय एखाद्या py कोएफिशियंट ऑफ j कॅप. आणि आता थोडं थांबायला एखाद्या j कॅपचा कोएफिशियंट एखाद्या इकडे काय py इकडे काय नाही सर 2 आहे. बरं एखाद्या 2 नाही एखाद्या हे काय एखाद्या -2 आहे. बरं एखाद्या तुम्ही म्हणाल की नाही का सर तुम्ही आताच मी अगोदरच मेन्शन केलं मॅग्निट्यूड इज ऑलवेज पॉझिटिव्ह. पण समजून घ्या एखाद्या हा फक्त मॅग्निट्यूड नाही एखाद्या, हा काय एखादा कोएफिशियंट आहे. जे कॅपचा कोएफिशियंट एखाद्या काय पॉझिटिव्ह असेल पॉझिटिव्ह घ्या, निगेटिव्ह असेल निगेटिव्ह घ्या. म्हणजे कुठल्या पण एखाद्या आय कॅप जे कॅपचा कोएफिशियंट एखाद्या जे साइन असेल ते ॲज इट इज घेणे. तर एखाद्या काय py ची व्हॅल्यू काय भेटेल एखाद्या आपल्याला दॅट इज द -2. pz ची व्हॅल्यू काय एखाद्या दॅट इज द 6. सो pz इज इक्वल टू 6. बरं एखाद्या क्लिअर झालं आपल्याला px py आणि pz च्या व्हॅल्यू. फक्त काय आपण आता पुट करायला स्टार्ट करणार. काय होईल बघा इन अंडर बोला px इज इक्वल टू दॅट इज 3 स्क्वेअर प्लस py ची व्हॅल्यू दॅट इज -2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस pz ला काय लिखायला दॅट इज द 6 काय लिखायला 6 स्क्वेअर. बरं काय त्याचं आपण सिम्प्लिफाय करायला स्टार्ट करू. काय होईल बघा 3 स्क्वेअर दॅट इज 9 -2 स्क्वेअर मायनसचा स्क्वेअर लिखायला दॅट इज प्लस. कधी पण लक्षात ठेवा मायनसचा पॉवर लिखायला जर काय इवन नंबर असेल दॅट इज 2 4 6 8 तर आन्सर काय लिखायला पॉझिटिव्ह. ऑड नंबर असेल तर काय लिखायला निगेटिव्ह दॅट इज 1 3 5 वगैरे असेल तर ते निगेटिव्ह. -2 स्क्वेअर दॅट इज +4 प्लस 6 स्क्वेअर दॅट इज 6 स्क्वेअर दॅट इज 36. यानंतर काय थोडी अंडरस्टँडिंग दाखवाल काय कॅल्क्युलेशन करताना सोप्या पद्धतीने काढते. काय बघा 36 + 4 दॅट इज 40 40 + 9 दॅट इज 49. सो काय आलं एखाद्या आपल्याला दॅट इज इक्वल टू दॅट इज मॅग्निट्यूड ऑफ पी बार इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 49. बरं एखाद्या 49 चं स्क्वेअर रूट माहिती दॅट इज द 7. आपण ऑलरेडी बोललो एखाद्या मॅग्निट्यूड इज ऑलवेज पॉझिटिव्ह. सो मॅग्निट्यूड ऑफ पी बार इज इक्वल टू काय लिखायला 7. याला एखाद्या काही वेळा 7 युनिट वगैरे पण म्हटलं जातं. नाही म्हटलं तरी काही चालेल एखाद्या काय प्रॉब्लेम येणार नाही. तर एखाद्या या प्रॉब्लेमवर एखाद्या कॉन्सन्ट्रेट असू द्या. यानंतर एखाद्या जो आपण पुढचा प्रॉब्लेम घेणार आहे एखादा तर त्या प्रॉब्लेममध्ये एखाद्या आपण काय युनिट वेक्टर वगैरे कसं काढता येईल का याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू. हा पहिला प्रॉब्लेम एखाद्या तुम्ही जर ऑलरेडी सोडवला असेल एखाद्या म्हणजे तुम्हाला दिल्यानंतर एखाद्या लगेच जर सोडवला असेल तर भारी गोष्ट एखाद्या. नेक्स्ट प्रॉब्लेम मात्र एखाद्या दिला की एखाद्या लगेच ट्राय करा की पॉज करून घ्या आणि पॉज केल्यानंतर एखाद्या स्वतः सोडवता येते का हे बघायला एखाद्या. एकदा स्वतः सोडवलं एखाद्या त्यानंतर तुम्हाला लगेच पुढे आन्सर पण चेक करता येईल. तर एखाद्या हे लिहून घ्या पुढे आपण कंटिन्यू. तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करतोय. काय बघा एखाद्या नेक्स्ट प्रॉब्लेम दॅट इज फाइंड द युनिट वेक्टर. बघा एखाद्या काय म्हटलंय आपल्याला युनिट वेक्टर फाइंड आउट करायला सांगितलंय. पॅरलल टू द 4i कॅप प्लस 3j कॅप मायनस 12k कॅप. बरं एखाद्या हा जो वेक्टर दिला आहे एखाद्या त्या वेक्टरला काय एखाद्या म्हणजे पी बार म्हणतो. लेट पी बार इज इक्वल टू 4i कॅप
प्लस 3j कॅप मायनस 12k कॅप. म्हणजे आपल्याला जर असा क्वेश्चन विचारला असताना फाइंड द युनिट वेक्टर ऑफ दिस वेक्टर दॅट इज 4i कॅप प्लस 3j कॅप मायनस 12k कॅप, आपण लगेच काढायला स्टार्ट केलं असतं. काय म्हणलं असतो, p बार जर दिलाय तर आपल्याला काय युनिट वेक्टरचा फॉर्म्युला दॅट इज p कॅप इज इक्वल टू p बार डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ p बार. फक्त काय इथे एकच कन्फ्युजन आहे का सर, हा वर्ड कन्फ्युजन आहे, तर इथंच कन्फ्युजन व्हायला होतं मला. काय म्हटलंय बघा, फाइंड द युनिट वेक्टर पॅरलल टू दिस वेक्टर. म्हणजे एखाद्या आपल्याला काय याचा युनिट वेक्टर नाही विचारला, काय विचारलं एखाद्या या वेक्टरला पॅरलल असलेल्या वेक्टरचा युनिट वेक्टर काढा. काय म्हणलंय, या वेक्टरला दॅट इज p बारला पॅरलल असलेल्या वेक्टरचा काय काढा, युनिट वेक्टर काढा. आता एखाद्या आपलं अंडरस्टँडिंग, चला पॅरलल वेक्टर आठवतं एखाद्या, काय म्हणलं एखाद्या पॅरलल वेक्टर इफ टू वेक्टर्स आर इन सेम डायरेक्शन. काय म्हणलं एखाद्या दोन वेक्टरची डायरेक्शन काय असेल, सेम असेल, आपण त्यांना काय म्हणतो पॅरलल वेक्टर. आणि आता एखाद्या आपण युनिट वेक्टरकडे जाऊ. काय म्हटलं होतं एखाद्या युनिट वेक्टर बद्दल एखाद्या आपण सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. काय म्हटलं एखाद्या युनिट वेक्टर मॅग्निट्यूड वन डायरेक्शन स्पेसिफिक बद्दल पण बोललो होतं एखाद्या की स्पेसिफिक म्हणजे काय, अलॉंग एक्स ऍक्सिस असेल तर आय कॅप जे कॅप के कॅप सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या एखाद्या. आता एखाद्या मेन अंडरस्टँडिंग एखाद्या एक स्टेटमेंट केलं होतं एखाद्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये, आणि ते स्टेटमेंट काय केलं होतं बघायला एखाद्या काळजीपूर्वक. काय म्हटलं होतं, युनिट वेक्टर रिप्रेझेंट्स ओनली डायरेक्शन. युनिट वेक्टरचं काम काय एखाद्या डायरेक्शन रिप्रेझेंट करणं. याचाच अर्थ एखाद्या काय पॅरलल आहे. आता युनिट वेक्टरची काय एखाद्या डायरेक्शन काय एखाद्या सेमच असणार आहे, या वेक्टरला पॅरलल असू द्या किंवा या वेक्टरचा युनिट वेक्टर असू द्या. कारण काय एखाद्या वेक्टर युनिट वेक्टर एखाद्या मॅग्निट्यूड बद्दल काही घेणं देणंच नाही, मॅग्निट्यूड काय 1 आहे. याच्यावर एखाद्या क्लिअर असू द्या की आपल्याला काय म्हटलंय, फाइंड द युनिट वेक्टर पॅरलल टू दिस. याचाच अर्थ काय एखाद्या या वेक्टरचा युनिट वेक्टर आणि याला पॅरलल असलेला कुठल्या पण वेक्टरचा युनिट वेक्टर काय असेल एखाद्या सेमच असेल. आणि इथलं एखाद्या पहिली अंडरस्टँडिंग एखाद्या क्लिअर असू द्या, युनिट वेक्टर जो पण एखाद्या आपण काढणार आहे पॅरलल टू दिस वेक्टर, कुठला पण असू द्या एखादा तो वेक्टर, ते त्याची डायरेक्शन किंवा एखादा युनिट वेक्टर काय एखाद्या सेमच येऊन जाईल. त्यामुळे एखाद्या आपण डायरेक्ट युनिट वेक्टर काढायला स्टार्ट करू. त्यानंतर एखादा युनिट वेक्टर दॅट इज पॅरलल टू दिस p बार. बस काय त्याला रिप्रेझेंट मात्र आपण रेग्युलरलीच करतोय. p कॅपचा एखाद्या फॉर्म्युला बघितला एखाद्या दॅट इज युनिट वेक्टर इज इक्वल टू p बार डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ p बार. दॅट इज p बार डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ p बार. आता मॅग्निट्यूड ऑफ p बारचा फॉर्म्युला एखाद्या आपण बऱ्याच वेळा वापरला, डायरेक्ट वापरायला स्टार्ट करतोय. काय बघा, मॅग्निट्यूड ऑफ p बार विथ युज्युअल नोटेशन्स रेग्युलर सिम्बॉल मध्ये काय फॉर्म्युला दॅट इज px स्क्वेअर प्लस py स्क्वेअर प्लस pz स्क्वेअर. व्हॅल्यू पुट करायला स्टार्ट करा. बघा काय आता क्लिअर झाल्या सगळ्या गोष्टी. px म्हणजे काय एखादा px दॅट इज 4, सो 4 स्क्वेअर. नेक्स्ट py काय एखाद्या py ची व्हॅल्यू दॅट इज कोएफिशिएंट ऑफ j कॅप दॅट इज 3 स्क्वेअर प्लस pz दॅट इज कोएफिशिएंट ऑफ k कॅप काय एखाद्या -12, त्याचा स्क्वेअर करून घेऊन एखादा दॅट इज -12 स्क्वेअर. सिम्प्लिफाय करायला स्टार्ट करतो एखाद्या या व्हॅल्यू काय बघा 4 स्क्वेअर काय एखाद्या 4 स्क्वेअर दॅट इज 16 प्लस 3 स्क्वेअर दॅट इज 9 दॅट इज 16 प्लस 9 प्लस मायनसचा स्क्वेअर काय एखाद्या प्लस दॅट इज 12 स्क्वेअर 144. हे कॅल्क्युलेशन एखाद्या काळजीपूर्वक तुम्हाला जशा पद्धतीने जमतील लक्षात त्या पद्धतीने करा. डायरेक्ट सांगतोय 16 प्लस 9 25 प्लस 144 दॅट इज 169. काही जर कन्फ्युजन वाटत असेल तर एखाद्या असं पण करू शकता तुम्ही. हे 6 हे 9 हे 4 युनिट प्लेसचं पहिल्यांदा ॲडिशन 6 प्लस 9 दॅट इज 15 प्लस 4 दॅट इज 19 ला एखाद्या 9 कॅरी काय एखाद्या 1 इकडे कॅरी लिहितो. 4 प्लस 1 दॅट इज 5 प्लस 1 दॅट इज 6 कॅरी वगैरे काही नाही एखाद्या 100 प्लेसचा एखादा नंबर दॅट इज द 1. सो स्क्वेअर रूट ऑफ 169 सगळ्यांना माहिती आहे एखाद्या स्क्वेअर रूट ऑफ 169 दॅट इज द 13. सो मॅग्निट्यूड ऑफ p बार दॅट इज इक्वल टू 13. बघा एखाद्या मॅग्निट्यूड ऑफ p बार भेटला आपल्याला काय विचारलंय युनिट वेक्टर पॅरलल टू दिस वेक्टर दॅट इज p कॅप काढतोय आपण p बार डिवाइड बाय काय एखाद्या मॅग्निट्यूड ऑफ p बार. p बार माहिती आहे आपल्याला, मॅग्निट्यूड ऑफ p बार माहित झालंय. आपण काय एखादा डायरेक्ट p कॅप काढायला स्टार्ट करू. काय होईल बघा p कॅप इज इक्वल टू p बार. काय p बारची व्हॅल्यू 4i कॅप प्लस 3j कॅप मायनस 12k कॅप दॅट इज 4i कॅप प्लस 3j कॅप मायनस 12k कॅप
डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ पी बार. मॅग्निट्यूड ऑफ पी बार काय आलं एखाद्या, दॅट इज द 13. सो दिस इज द रिक्वायर्ड युनिट वेक्टर. याला काय तुम्ही थोडं आणखी सिम्प्लिफाय जर करायचं असेल एखादा तर करू शकताय. काय करू शकताय, हा जो 13 आहे एखाद्या सगळ्यांना कॉमन डिनॉमिनेटर आहे, तुम्ही एखाद्याला सेपरेट पण देऊ शकताय. काय होईल, 4/13 आय कॅप प्लस 3/13 जे कॅप मायनस 12/13 के कॅप. जर तुम्हाला लिहायचं असेल एखाद्या तशा फॉर्मॅटमध्ये पण लिहू शकताय. आता बघा एखाद्या या प्रॉब्लेम मधल्या खोचावर येऊ एखाद्या, परत एकदा रिपीट करतोय. काय बघा खोचा आहे प्रॉब्लेम मध्ये, एवढीच एखाद्या खोच ती काय पॅरलल. या वेक्टरला पॅरलल असलेल्या वेक्टरचं काय करायचं होतं आपल्याला, युनिट वेक्टर. तर अंडरस्टँडिंग एवढीच लक्षात द्या, युनिट वेक्टर रिप्रेझेंट्स ओनली डायरेक्शन आणि दोन वेक्टर लक्षात द्या पॅरलल आहे, त्याचा अर्थ काय दोघांची डायरेक्शन सेमच आहे. तेवढंच लक्षात द्या समजणं, बाकी सगळ्या गोष्टी रेग्युलर आहे. रेग्युलर मध्ये एखाद्या मॅग्निट्यूड ऑफ पी बारचा फॉर्म्युला दॅट इज √px² प्लस py² प्लस pz². त्याच्या लक्षात व्हॅल्यू पुट केला, आन्सर काढला आणि युनिट वेक्टरचा जो फॉर्म्युला लक्षात द्या दॅट इज p कॅप इज इक्वल टू p बार डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ पी बार. फक्त काय मॅग्निट्यूड ऑफ पी बार लक्षात काय केलं, डिवाइड केलं, आपल्याला काय युनिट वेक्टर भेटला. तर हा प्रॉब्लेम लक्षात सगळ्यांना क्लिअर झाला असेल. आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतोय. खूप महत्त्वाची कन्सेप्ट लक्षात द्या. काय कन्सेप्टचं नाव आहे, दॅट इज द प्रोडक्ट ऑफ वेक्टर्स. बरं काय म्हणते, प्रोडक्ट ऑफ वेक्टर्स. वेक्टर्स म्हटलं याचा अर्थ काय एखाद्या एकापेक्षा जास्त वेक्टर असणार आहे. आणि प्रोडक्ट मीन्स लक्षात ठेवा, आपण अगोदर पण बोललो होतो एकदा. प्रोडक्ट मीन्स मल्टिप्लिकेशन. प्रोडक्टचा अर्थ काय एखाद्या मल्टिप्लिकेशन. आपल्याला काय करायचं एखाद्या दोन वेक्टरचे लक्षात द्या, आपण दोन ऑपरेशन ऑलरेडी बघितले, ऍडिशन बघितलं, सबट्रॅक्शन बघितलं. आता काय बघायला स्टार्ट करतोय, दॅट इज द मल्टिप्लिकेशन ऑफ वेक्टर्स. त्यालाच काय म्हणतो आपण, प्रोडक्ट ऑफ वेक्टर्स. पहिलं स्टेटमेंट करतो एखाद्या, प्रोडक्ट ऑफ वेक्टर्स इज हॅव्हिंग टू टाइप्स. काय म्हणतो एखाद्या, प्रोडक्ट ऑफ वेक्टरचे एखाद्या दोन टाइप आहे. फर्स्ट इज द स्केलार प्रोडक्ट. फर्स्ट इज द स्केलार प्रोडक्ट, ऑब्वियस आपला टाइप. सेकंड इज द वेक्टर प्रोडक्ट. सेकंड इज द वेक्टर प्रोडक्ट. काय म्हणतो एखाद्या, देर आर टू टाइप्स ऑफ प्रोडक्ट ऑफ वेक्टर्स. फर्स्ट इज द स्केलार प्रोडक्ट, सेकंड इज द वेक्टर प्रोडक्ट. आणि आता लक्षात थोडं विचार करायला भाग पाडते एखाद्या. काय सर तुम्ही काय म्हणाल, प्रोडक्ट ऑफ वेक्टर्स ते पटलंय सर की काय दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. ह्याच्यानंतर पहिल्या टाइप स्केलार प्रोडक्ट कशामुळे, बघा दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन आहे तर त्याला काय लिहायचं, वेक्टर प्रोडक्ट म्हणा किंवा प्रोडक्ट ऑफ वेक्टर्स म्हणा. स्केलार प्रोडक्ट म्हणायची काय करायचं, तर त्यात लक्षात पहिलं अंडरस्टँडिंग क्लिअर लक्षात ठेवा. काय म्हणतो एखाद्या, ज्यावेळेस काय तुम्ही दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन, काय म्हणतो एखाद्या दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन काय एखाद्या स्केलार क्वांटिटी येत असते. दोन वेक्टरचं जर एखाद्या तुम्ही मल्टिप्लिकेशन केलं एखाद्या तर त्याची एखाद्या आन्सर काय आले, स्केलार क्वांटिटी आले, तर त्या वेक्टरला काय म्हणलं जातं एखाद्या स्केलार प्रोडक्ट. परत एकदा काय म्हणतो बघा, एखाद्या दोन वेक्टर आहेत एखाद्या, त्या वेक्टरचं जर एखाद्या मल्टिप्लिकेशन केलं एखाद्या त्याचा आन्सर काय आलं एखाद्या स्केलार क्वांटिटी येते. त्याचा आन्सर काय एखाद्या स्केलार क्वांटिटी. याचा अर्थ काय फक्त मॅग्निट्यूडच. जर एखाद्या आन्सर फक्त स्केलार क्वांटिटी येत असेल दॅट प्रोडक्ट इज कॉल्ड ॲज द स्केलार प्रोडक्ट. आता एखाद्या आपला डायरेक्ट काय एखाद्या दोन वेक्टरचं जर मल्टिप्लिकेशन केलं, दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन केलं तर एखाद्या क्वांटिटी काय येते होती, वेक्टर येत असेल तर त्या प्रोडक्टला काय म्हणतो एखाद्या आपण वेक्टर प्रोडक्ट. तशा दोन सेपरेट टाइप आहेत एखाद्या, स्केलार प्रोडक्ट आणि दुसरा काय एखाद्या वेक्टर प्रोडक्ट. आता एखाद्या आणखी एक स्टेटमेंट करतोय, द स्केलार प्रोडक्ट इज ऑल्सो कॉल्ड ॲज, द स्केलार प्रोडक्ट इज ऑल्सो कॉल्ड ॲज डॉट प्रोडक्ट. काय म्हणतो एखाद्या, द स्केलार प्रोडक्ट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द डॉट प्रोडक्ट. लगेच पुढचं स्टेटमेंट, दिस वेक्टर प्रोडक्ट इज ऑल्सो कॉल्ड ॲज, दिस वेक्टर प्रोडक्ट इज ऑल्सो कॉल्ड ॲज क्रॉस प्रोडक्ट. दिस वेक्टर प्रोडक्ट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द क्रॉस प्रोडक्ट. बरं एखाद्या पहिल्या गोष्टी क्लिअर केल्या. त्याला स्केलार प्रोडक्ट का म्हणलं एखाद्या, कारण आन्सर काय येते स्केलार क्वांटिटी येते. याला वेक्टर प्रोडक्ट का म्हणलं एखाद्या, कारण मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आन्सर काय आलंय वेक्टर क्वांटिटी. आता मग तुम्ही म्हणाल सर हे डॉट कशामुळे, तर एखाद्या जर नोटेशन मध्ये एखाद्या जस्ट एक्झाम्पल दाखवतो की स्केलार प्रोडक्ट कसा रिप्रेझेंट केला जातो. तर रिप्रेझेंट कसा केला जातो एखाद्या, पी बार दॅट इज फर्स्ट वेक्टर डॉट क्यू बार. आता एखाद्या क्लिअर झालं सगळ्यांना. काय स्केलार प्रोडक्टला डॉट प्रोडक्ट का म्हणतो, बघा ना इथं काय दिसायलाय, हा काय एखाद्या डॉट, देअरफॉर स्केलार प्रोडक्ट इज कॉल्ड ॲज द डॉट प्रोडक्ट. काही जास्त कन्फ्युजन नाही एखाद्या. स्केलार प्रोडक्टला स्केलार कशामुळं, आन्सर स्केलार क्वांटिटी आहे. डॉट कशामुळं, ठीक आहे सर इथं डॉट दिसत आहे, देअरफॉर दिस इज कॉल्ड ॲज द डॉट प्रोडक्ट. आता इकडे काय एखाद्या वेक्टर प्रोडक्टला वेक्टर कशामुळे एखाद्या, कारण आन्सर वेक्टर क्वांटिटी आहे.
आता क्रॉस प्रोडक्ट का एखाद्या तर त्याचं रिप्रेझेंटेशन दाखवतो पी बार मल्टिप्लाइड बाय क्यू बार. आता बघा काही सिम्बॉल लक्षात येत आहे ना. दिस सिम्बॉल इज कॉल्ड ॲज द क्रॉस. दिस सिम्बॉल बघा एखाद्या असलं सिम्बॉल आहे एखादा दॅट इज द क्रॉस. मल्टिप्लिकेशन वाला सिम्बॉल एखादा दॅट इज द क्रॉस. तर अंडरस्टँडिंग लक्षात ठेवा एखादा काय काय परत एकदा सांगतोय. There are two types of product of vectors. First is the scalar, second is the vector product. Scalar product is also called as the dot product. Vector product is also called as the cross product. आता एखाद्याचं अंडरस्टँडिंग काय. स्केलारला स्केलार कशामुळं कारण प्रोडक्टचा आन्सर काय आहे एखाद्या स्केलार क्वांटिटी. वेक्टरला वेक्टर कशामुळं कारण वेक्टरचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आन्सर काय आहे एखाद्या वेक्टर क्वांटिटी. बोला स्केलार प्रोडक्ट इज ऑल्सो कॉल्ड एज डॉट प्रोडक्ट. का बघा ना सिम्बॉल काय डॉट आहे. इकडे काय क्रॉस प्रोडक्ट काय एखाद्या सिम्बॉल काय एखाद्या क्रॉस आहे. तर एखाद्या आपण प्रोडक्ट ऑफ वेक्टरचं एखाद्या इंट्रोडक्शन एखाद्या कम्प्लीट केलंय. नेक्स्ट लेक्चरमध्ये एखाद्या आपण याचा एखाद्या प्रोडक्ट ऑफ वेक्टरचा एक एक टाईप एखाद्या डिटेलमध्ये बघून त्याच्यामध्ये एखाद्या आपल्याला बरंच डिटेलिंगमध्ये अनालिसिस करायचं आहे. खूप महत्त्वाचं सेक्शन आहे एखाद्या यातलं अंडरस्टँडिंग क्लिअर असू द्या आणि हे घेऊन घ्या. बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये